अरे बाबा तुझा तुझा व्यवसाय करू शिष्य मुळे तुम्हाला भले बो मुलाला बघायचं रे एवढा बाबा ए थोडं लक्षात ठेव बाबा किती मध्यमा लक्षात ठेवायचं तर हिंदूंना लक्षात ठेवायचं बरोबर बाबा जय गुरुदेव जय गुरुदेव धन्य धन्य बाबा तुझा धन्य तुम्हाला होती धन्य तुम्हाला पिता माता बाबा तुझा तुम्हाला शिष्य तुम्हाला गुरुनाथ केला बोले सपोर शेरिका जब दूसरे कपोर नष्ट करे तुम्हाला तो विनाश करेल बाबा बनागडी वर आश्रम करायचं बाबा अरे मग जाऊ दे बाबा धन्य धन्य रामचंद्र धन्य तुम्हाला पिता माता धन्य तुम्हाला जय सीताराम जय सीताराम